गुड मॉर्निंग क्लास, वेलकम टू माय चैनल दीपाज एजुकेशन अड्डा। दिस इज दीपा पवार। हाउ आर द थिंग्स विथ यू? आई हैव गॉट ह्यूजन प्रिंसिपल फॉर स्पेरिकल वेव फ्रंट विथ यू टुडे। लेट अस बिगिन आवर लेसन नाउ। इज एवरीबॉडी रेडी टू स्टार्ट? टॉपिक वेव ऑप्टिक्स च्या 10व्या भागात मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते। मागच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं ह्यूजन प्रिन्सिपल आणि ह्यूजन कन्स्ट्रक्शन फॉर प्लेन वेव फ्रंट। आज आपण पाहणार आहोत ह्यूजन कन्स्ट्रक्शन फॉर स्पेरिकल वेव फ्रंट। मी असं म्हटलं होतं की ह्यूजनचं प्रिन्सिपल ज्यावेळेस आपण त्याचं कन्स्ट्रक्शन फॉर प्लेन वेव फ्रंट किंवा स्पेरिकल वेव फ्रंट शिकू त्यावेळेस खूप जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला समजेल। तसंच आजही मी म्हणेल की प्लेन वेव फ्रंटचं कन्स्ट्रक्शन शिकत असताना ह्यूजन प्रिन्सिपल आपल्याला समजलं तेच अजूनही चांगलं आपल्याला समजून घेता येईल ज्यावेळेस मी शिकते की ह्यूजन्स कन्स्ट्रक्शन फॉर स्पेरिकल वेव फ्रंट। मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्यूजन प्रिन्सिपल काय आहे हे सांगितलं आणि तुम्हाला एक ज्योमेट्रिकल डायग्रॅमसुद्धा शिकवली होती। ती डायग्राम म्हणजे ह्यूजन कन्स्ट्रक्शन फॉर प्लेन वेव फ्रंट। आज मला तुम्हाला ह्यूजन कन्स्ट्रक्शन फॉर स्पेरिकल वेव फ्रंट शिकवायचं आहे। पण मग ते शिकत असताना ह्यूजन प्रिन्सिपल काय आहे हे पुन्हा एकदा पाहूयात। ह्यूजन्स प्रिन्सिपल इज द ज्योमेट्रिकल मेथड टू डिटरमाइन द नेचर अँड पोझिशन ऑफ न्यू वेव फ्रंट। आपल्याला हे माहीत झाले की फ्री स्पेसमध्ये एअरमध्ये प्रोपॅगेट होत असताना लाईट वेव फ्रंटच्या फॉर्ममध्ये प्रोपॅगेट होतो। पण मग हा वेव फ्रंट ज्यावेळेस प्रोपॅगेट होतो आहे, ट्रॅव्हल होतो आहे एअरमध्ये किंवा फ्री स्पेसमध्ये, त्यावेळेस त्याचं स्वरूप म्हणजे नेचर किंवा मग तुम्ही शेप म्हणू शकता, हा शेप तो ओरिजिनेट होत असताना जो वेव फ्रंट म्हणून त्याची सुरुवात झाली होती, त्याचं प्रोडक्शन झालं होतं, त्याच फॉर्ममध्ये पुढं प्रोपॅगेट होतो आहे का तो नवीन शेप किंवा नेचर ॲक्वायर करतो आहे हे आपल्याला पाहायचं होतं। मग ज्यावेळेस मी ह्यूजन कन्स्ट्रक्शन फॉर प्लेन वेव फ्रंट शिकली त्यावेळेस तर मला कळलं की प्लेन वेव फ्रंट हा फ्री स्पेसमध्ये प्लेन वेव फ्रंटच्याच फॉर्ममध्ये ट्रॅव्हल होतो, म्हणजे तो त्याचं नेचर काही चेंज करत नाही। मग हे ह्यूजन प्रिन्सिपल काय देतं आपल्याला? तर हे ह्यूजन प्रिन्सिपल एक ज्योमेट्रिकल मेथड आहे, एक भौमितिक पद्धती आहे की जिच्यामध्ये आपण तयार होणाऱ्या नवीन वेव फ्रंटचं नेचर किंवा पोझिशन काय आहे हे तपासून पाहू शकतो। ह्यूजन कन्स्ट्रक्शन फॉर स्पेरिकल वेव फ्रंट शिकण्याआधी मी तुम्हाला पुन्हा एकदा ह्यूजन प्रिन्सिपल काय आहे हे सांगते। ह्यूजन प्रिन्सिपल त्याचं स्टेटमेंट असं दिलं जातं की ईच अँड एव्हरी पॉइंट ऑन द वेव फ्रंट ॲक्ट्स ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट। वेव फ्रंटवरचा प्रत्येक एक पॉइंट हा सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करतो। येतं का पहिलं सेंटेन्स तुमच्या लक्षात? वेव फ्रंटवरचा प्रत्येक एक पॉइंट हा सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करतो। तुम्हाला मी सोर्स ऑफ लाईटचे दोन टाईप शिकवले होते, पहिला होता प्रायमरी सोर्स ऑफ लाईट आणि दुसरा होता सेकंडरी सोर्स ऑफ लाईट। प्रायमरी सोर्स ऑफ लाईट हा लाईटचं प्रोडक्शन करतो, लाईट ओरिजिनेट करतो, तसा सेकंडरी सोर्स ऑफ लाईट करत नाही। सेकंडरी सोर्स ऑफ लाईट दुसऱ्या कुठल्या तरी सोर्सपासून मिळालेला लाईट हा रिफ्लेक्ट करतो किंवा स्वतःच्या आजूबाजूला पसरवून देतो, म्हणजे स्कॅटर करतो। आणि एक आभासी सोर्स ऑफ लाईटचा आपल्याला भास होतो, म्हणजे स्वतः प्रोडक्शन केलेला लाईट तो स्प्रेड करत नाही, दुसऱ्या कुठल्या तरी सोर्सकडून मिळालेला लाईट मात्र तो काय करून देतो, तो स्प्रेड करून देतो,
ऑलवेज इन फॉरवर्ड डिरेक्शन, म्हणजे तो स्वतः अशा वेळेस काय म्हणून बिहेव करत असतो, तर सोर्स ऑफ लाईट म्हणूनच बिहेव करत असतो. पण मग या सोर्स ऑफ लाईटला आपण प्रायमरी सोर्स ऑफ लाईट नाही म्हणू शकत, या सोर्स ऑफ लाईटला आपण म्हणायचं सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. मग ह्युजन प्रिन्सिपल सांगतं की वेवफ्रंटवरचा प्रत्येक एक पॉईंट कोणासारखं बिहेव करतो, तर सेकंडरी सोर्स ऑफ लाईटसारखं बिहेव करतो. मग पुढं काय होतं? सेंडिंग आउट सेकंडरी वेव्स इन फॉरवर्ड डिरेक्शन. स्वतः सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करत असताना हा सोर्स ऑफ लाईट, की ज्यावेळेस तो सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करतो आहे, त्यावेळेस या सोर्स ऑफ लाईटपासून बाहेर पडणाऱ्या वेव्सला आपण सेकंडरी वेव्स म्हणायचं. ह्या सेकंडरी वेव्स फक्त आणि फक्त फॉरवर्ड डिरेक्शननेच ट्रॅव्हल होतील. याचं कारण म्हणजे बॅकवर्ड डायरेक्शनने ट्रॅव्हल होणाऱ्या लाईट वेव्स ह्या इनइफेक्टिव्ह असतात, किंवा त्यांचं अस्तित्व आपण नाकारून देऊयात की बॅकवर्ड डायरेक्शनने जाणारा लाईट हा एक्झिस्टच करत नाही असं आपण म्हणूयात. म्हणून ह्या सेकंडरी सोर्स ऑफ लाईटपासून बाहेर पडणाऱ्या लाईट वेव्स ह्या कुठं चाललेल्या आहेत, तर पुढच्या दिशेने चाललेल्या आहेत, फॉरवर्ड डिरेक्शननेच ते ट्रॅव्हल होतील, मागच्या बाजूने नाही. देन द एनव्हेलोप ऑफ ऑल दीज सेकंडरी वेव्स ॲट एनी लेटर इन्स्टंट गिव्ज ए न्यू वेव फ्रंट ॲट दॅट इन्स्टंट. मग आपण काही सेकंदांनी काय करायचं? तर ह्या सगळ्याच्या सगळ्या सेकंडरी वेव्स जिथं पोहोचत आहेत तिथं त्या स्टॉप करायच्या. 20 सेकंदांनी, 30 सेकंदांनी, 40 सेकंदांनी, 2 सेकंदांनी, किती तुम्हाला जिथं त्या स्टॉप करायच्या आहेत तिथं त्यांना स्टॉप केल्यानंतर आपण त्यांचं एकत्रीकरण करायचं, एनव्हेलोप करायचा. एनव्हेलोप करणं म्हणजे एकत्रीकरण करणं. मग ह्या सगळ्या सेकंडरी वेव्हचं ती इतक्या सेकंदांनंतर, म्हणजे जे काही तुम्ही ठरवलेले सेकंद असतील ते, त्यांचं जर एकत्रीकरण केलं तर आपल्याला नवीन वेवफ्रंट पाहायला मिळतो. आणि हा नवीन वेवफ्रंट कशासारखा असतो, तर त्याचं नेचर हे ओरिजिनल वेवफ्रंटसारखं असतं, म्हणजे जुन्या वेवफ्रंटसारखंच असतं, हे सांगतं ह्युजेन्स प्रिन्सिपल. बघा, पुन्हा एकदा सांगते, ईच अँड एव्हरी पॉईंट ऑन द वेवफ्रंट ॲक्ट्स ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. सेकंडरी सोर्स ऑफ लाईट काय करतात? सेंडिंग आउट सेकंडरी वेव्स इन फॉरवर्ड डिरेक्शन. देन द एनव्हलप ऑफ ऑल दीज सेकंडरी वेव्स ॲट एनी लेटर इन्स्टंट गिव्ज ए न्यू वेव फ्रंट ॲट दॅट इन्स्टंट. हे आहे ह्युजेन्सचं प्रिन्सिपल. हे प्रिन्सिपल अजून तुम्हाला चांगल्या पद्धतीने कळेल ज्यावेळेस तुम्ही शिकायला घ्याल ह्युजेन कन्स्ट्रक्शन फॉर स्पेरिकल वेव फ्रंट. आता आपण बघूयात पुढं. एक जॉमेट्रिकल डायग्रॅम आहे, लाईटशी संबंधित आहे म्हणून ती रे डायग्रॅमसुद्धा आहे. परीक्षेमध्ये ही डायग्रॅम 2 मार्कांसाठी विचारली जाऊ शकते. प्रश्न असा येऊ शकतो, ड्रॉ ए नीट लेबल डायग्रॅम फॉर ह्युजेन कन्स्ट्रक्शन फॉर स्पेरिकल वेव फ्रंट. मग ते 2 मार्कांसाठीची डायग्रॅम आपल्याला ड्रॉसुद्धा करता आली पाहिजे, आणि आपल्याला त्या डायग्रॅममध्ये ॲक्च्युअलमध्ये आहे काय हे समजलंसुद्धा पाहिजे. मग बघूयात आपण ते डायग्रॅम. बघा विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्क्रीनवर तुम्हाला जी डायग्रॅम दिसत आहे ती आहे ह्युजेन्स कन्स्ट्रक्शन फॉर स्पेरिकल वेवफ्रंटसाठीची. आपण सेम अशीच डायग्रॅम या आधीसुद्धा ड्रॉ केलेली आहे या हेडिंगखाली, ह्युजेन्स कन्स्ट्रक्शन फॉर प्लेन वेवफ्रंट. प्लेन वेवफ्रंटसाठीची डायग्रॅम शिकून झाली. आज जी डायग्रॅम शिकायची आहे ती स्पेरिकल वेवफ्रंटसाठीची आहे. स्क्रीनवरती ती तुम्हाला ड्रॉ केलेली दिसत आहे. बघा, इथं तुम्हाला एक डार्क स्पॉट दिसतो आहे आणि त्याच्यापाशी लिहिलेलं दिसतं आहे कॅपिटल एस. हा कॅपिटल एस या डायग्रॅममध्ये पॉइंट सोर्स ऑफ लाईट रिप्रेझेंट करण्याचं काम करतो आहे. पॉइंट सोर्स ऑफ लाईट आहे, सोर्स ऑफ लाईट आहे, प्रकाशाचा स्त्रोत आहे, की ज्याच्यापासून लाईट काय केला जाणार आहे, तर एमिट केला जाणार आहे, की जी लाईटची ओरिजिन आहे तो पॉइंट सोर्स ऑफ लाईट लाईट प्रोड्यूस करतो आहे आणि त्याला काय करतो आहे, तर एमिट करतो आहे. मग आत्तापर्यंत तर मला माहीत झालं
त्या पॉइंट सोर्स ऑफ लाईटपासून बाहेर पडलेला जो लाईट आहे तो वेवफ्रंटच्या फॉर्ममध्ये असतो. मग इथंसुद्धा जो लाईट प्रोपॅगेट होईल, ट्रॅव्हल होईल, तो वेवफ्रंटच्या फॉर्ममध्ये आहे. पण मग कसला वेवफ्रंट? तर स्पेरिकल वेवफ्रंट. वेवफ्रंटचे तीन टाईप मी तुम्हाला शिकवले होते, लक्षात आहेत का? पहिला होता स्पेरिकल वेवफ्रंट, नंतरचा होता प्लेन वेवफ्रंट, आणि त्याच्यानंतर होता सिलेंड्रिकल वेवफ्रंट. आपल्याला जे कन्स्ट्रक्शन शिकायचं आहे ते फक्त दोन वेवफ्रंटसाठीचं आहे, स्पेरिकल वेवफ्रंट आणि प्लेन वेवफ्रंट. त्यापैकी प्लेन वेवफ्रंट आपल्याला शिकून झाला आहे, आणि आत्ता जो पाहत आहोत तो आहो तो बघतो आहे आपण स्पेरिकल वेवफ्रंट, तो आहे स्पेरिकल वेवफ्रंट. मग बघा, त्या पॉइंट सोर्स ऑफ लाईटपासून बाहेर पडणारा जो लाईट आहे तो आहे स्पेरिकल वेवफ्रंटच्या फॉर्ममध्ये. म्हणजे त्याचं नेचर किंवा शेप, त्याचा आकार हा स्पेरिकल आहे, म्हणून तो स्पेरिकल वेवफ्रंट आहे. डायग्राममध्ये कुठं दिसतो आहे तो स्पेरिकल वेवफ्रंट? तर तो बघा पी क्यू असा आहे. मग आता तुम्ही म्हणाल की तो स्पियर तर दिसत नाही आहे, म्हणजे त्याचं सर्क्युलर शेप तर डायग्राममध्ये दिसत नाही आहे. बघा, डायग्राममध्ये फक्त लाईटची प्रोपॅगेट होणारी जी बाजू आहे तीच ड्रॉ करायची. म्हणजे आपल्याला माहिती आहे की बॅकवर्ड डायरेक्शनने जाणारा लाईट एक्झिस्ट करत नाही किंवा तो इनइफेक्टिव्ह असतो. म्हणजे पुढं पुढं जाणारा फॉरवर्ड डिरेक्शनने प्रोपॅगेट होणारा लाईटच फक्त डायग्राममध्ये ड्रॉ करायचा. म्हणून अखंड स्पियर ड्रॉ न करता आपण त्याची फक्त पुढचीच बाजू ड्रॉ केली. डायग्राममध्ये एक सांगते गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवा तुम्ही, की रे डायग्राम आपण काढतो आहे, आपण म्हणतो आहे की लाईट प्रोपॅगेट होतो. मग लाईट प्रोपॅगेट होण्याची डायरेक्शन ही त्या डायग्राममध्ये उजव्या बाजूकडे असते, म्हणजे आपली उजवी बाजू. तो लाईट प्रोपॅगेट होतो आहे फॉरवर्ड डिरेक्शनने हे मला कसं कळेल? की ज्यावेळेस मी त्या लाईटची डायरेक्शन ऑफ प्रोपॅगेशन आपल्या उजव्या बाजूकडे दाखवते, आणि लाईटची मागची डायरेक्शन, मागची बाजू म्हणजे त्या डायग्रॅमची डावी बाजू असेल, म्हणजे आपलीसुद्धा डावी बाजू. मग डायग्रॅम ही नेहमी उजव्या बाजूकडं, डावीकडून उजवीकडं ड्रॉ करायची. का? तर लाईट कुठून कुठं जातो आहे तर डावीकडून उजवीकडं जातो आहे. मग इथं हा पी क्यू वेवफ्रंट जो आहे तो आहे स्पेरिकल वेवफ्रंट, आणि त्याची फक्त पुढचीच बाजू मी काढली, मागची बाजू ड्रॉ केलेली नाही. का नाही ड्रॉ केली ह्याचं कारण तर तुम्हाला कळलं की बॅकवर्ड डायरेक्शनने जाणारा लाईट डायग्राममध्ये रिप्रेझेंट करण्याची, दाखवण्याची गरज नाही. फक्त डायरेक्शन ऑफ प्रोपॅगेशन ऑफ लाईटच आपण काय करायचं तर कन्सिडर करायचं. म्हणून फक्त पी क्यू, त्या स्पेरिकल वेवफ्रंटचा फक्त पी क्यू एवढा पार्टच मी ड्रॉ केला. उरलेला पार्ट मागच्या बाजूचा, डायग्रामच्या डाव्या बाजूचा जो पार्ट आहे तो मी इथं ड्रॉ केलेला नाही. मग बघा, आता तो वेवफ्रंट तुम्हाला दिसायला लागला आहे पी क्यू. त्या वेवफ्रंटवर तुम्हाला चार पॉईंट दिसत आहेत, ए बी सी आणि डी, हे ते चार पॉईंट. आता ह्युजेन्स प्रिन्सिपल आहे का डोक्यात निघून गेलं? बघा, परत एकदा सांगते. ह्युजेन प्रिन्सिपल सांगतं, अकॉर्डिंग टू ह्युजेन प्रिन्सिपल each and every point on wavefront acts as a secondary source of light. Wavefront वरचा प्रत्येक एक पॉइंट हा सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करेल. आता पी क्यू या वेवफ्रंटवरती जे पॉईंट तुम्हाला दिसत आहेत ए बी सी आणि डी, हे सेकंडरी सोर्सेस ऑफ लाईट आहेत. म्हणजे सोर्स ऑफ लाईटचे दोन टाईप तुम्हाला माहिती आहेत, पहिला आहे प्रायमरी सोर्स ऑफ लाईट आणि दुसरा आहे सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. प्रायमरी सोर्स ऑफ लाईट की जो स्वतः लाईट तयार करतो, प्रोड्यूस करतो, तो प्रायमरी सोर्स ऑफ लाईट. डायग्राममधला तो जो एस आहे, पॉइंट सोर्स ऑफ लाईट ज्याला म्हणतो, तो प्रायमरी सोर्स ऑफ लाईट आहे. आणि ए बी सी आणि डी वेवफ्रंटवरच्या या पॉईंटपाशी तयार झालेले जे सोर्सेस ऑफ लाईट आहेत ते आहेत सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. सेकंडरी सोर्स ऑफ लाईट हा फिक्टिटियस सोर्स ऑफ लाईट असतो, काल्पनिक असतो तो. पण मग हा लाईट स्वतः तयार करत नाही, हे जे सगळे सेकंडरी सोर्सेस ऑफ लाईट असतात, लाईट तयार करत नाहीत, ओरिजिनेट करत नाहीत, पण एखाद्या पॉइंट सोर्स ऑफ लाईटकडून ॲक्वायर केलेला, मिळवलेला लाईट मात्र रिफ्लेक्ट करण्याचं किंवा स्कॅटर करण्याचं काम हे वेवफ्रंटवरचे सेकंडरी सोर्सेस ऑफ लाईट करत असतात. म्हणजे ए बी सी आणि डी हे सेकंडरी सोर्सेस ऑफ लाईट करत असतात. मग हे सेकंडरी सोर्सेस ऑफ लाईटपासून बाहेर पडणारा जो लाईट आहे तो नेहमीच फॉरवर्ड डिरेक्शननेच प्रोपॅगेट होतो, तो फॉरवर्ड डिरेक्शननेच जाणार आहे, बॅकवर्ड डिरेक्शनने नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. मग आता बघा,
ए पाशी, बी पाशी, सी पाशी आणि डी पाशी तयार झाले सेकंडरी सोर्सेस ऑफ लाईट. आता हे सेकंडरी सोर्सेस ऑफ लाईट काय करतील? लाईट स्वतःपाशी साठवून ठेवतील का? नाही. तर हे लाईट काय करतील? पुढे पाठवून देतील. कशाच्या फॉर्ममध्ये? तर सेकंडरी वेव्सच्या फॉर्ममध्ये. म्हणजे ए पासून, बी पासून, सी पासून आणि डी पासून पुन्हा एकदा काय होतील? तर सेकंडरी वेव्स ऑफ लाईट बाहेर टाकल्या जातील, इमिट केल्या जातील. कोणत्या दिशेने? तर पुढच्या दिशेने, म्हणजे उजव्या बाजूकडे. मग आता ह्या ए बी सी आणि डी पाशी तयार झालेला जो सेकंडरी सोर्स ऑफ लाईट आहे, त्या लाईटने बाहेर इमिट केलेल्या ज्या लाईट वेव्स आहेत, आपण पुन्हा असं म्हणूयात की त्या कशाच्या फॉर्ममध्ये आहेत? तर स्पेरिकल वेवफ्रंटच्या फॉर्ममध्ये आहे. आणि मग तो स्पेरिकल वेवफ्रंट रिप्रेझेंट करण्यासाठी मी काय केलं? तर ए पाशी कंपास ठेवून एक सर्कल ड्रॉ केलं. मग सर्कल ड्रॉ करण्यासाठी मला गरज पडली तर कशाची? तर रेडियसची. मग इथं रेडियस मी काय घेईल माहिती आहे? सी इंटू टी. म्हणजे ए पाशी आलेल्या ज्या वेव्स आहेत, म्हणजे सेकंडरी सोर्स ऑफ लाईट पाशी आलेल्या ज्या वेव्स आहेत, त्या तो सेकंडरी सोर्स ऑफ लाईट हा फ्री स्पेसमध्ये आहे, एअरमध्ये आहे. मग त्या सोर्सपाशी आलेल्या ज्या लाईट वेव्ज आहेत, त्या पुन्हा पुढं ढकलल्या जात असताना, पुढच्या दिशेने प्रोपॅगेट होत असताना जो स्पीड ॲक्वायर करतील, तो स्पीड असेल 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. का? तर लाईट कशामधून ट्रॅव्हल होतो आहे? तर फ्री स्पेसमधून ट्रॅव्हल होतो आहे. आणि फ्री स्पेसमधून लाईटची व्हेलॉसिटी तर तुम्हाला सांगितलीच मी आता, 3 × 10⁸ मीटर पर सेकंद इतकी असते. बरं, मग आता टी इतक्या सेकंदांनंतर तुम्हाला काय करायचं आहे? तर तो लाईट स्टॉप करायचा. म्हणजे असं सपोजिशन करायचं की जर मी समजा ह्या वेव स्टॉप केल्या तर 1 सेकंदांनी, 2 सेकंदांनी, 3 सेकंदांनी किंवा मग 10 सेकंदांनी, मग 10 सेकंद हा तो टाईम. व्हेलॉसिटी मल्टिप्लाइड बाय टाईम म्हणजे काय असेल? तर डिस्प्लेसमेंट असेल. मग हा सी इंटू टी इतकी डिस्प्लेसमेंट ही आपल्या त्या ए बी सी आणि डी पॉईंटपाशी ड्रॉ केलेल्या सर्कलची रेडियस असेल. मग बघा, सी इंटू टी एवढ्या रेडियसचं सर्कल मी काय केलं? ड्रॉ केलं. कोणाला सेंटर धरून? तर पॉईंट एला सेंटर धरून. मग सेम प्रोसेस मी बी पाशीसुद्धा केली, सी पाशी केली आणि डी पाशीसुद्धा केली. एच्या भोवती एक सर्कल ड्रॉ केलेलं दिसतं आहे बघा तुम्हाला, बी पाशीसुद्धा दिसतं आहे, सी पाशीसुद्धा दिसतं आहे आणि डी पाशीसुद्धा दिसतं आहे. आत्ता बघा, अजून एक ऑब्झर्वेशन तुम्हाला ह्या डायग्राममध्ये करायचं आहे, ते म्हणजे त्या पॉईंट सोर्स ऑफ लाईटपासून ए बी सी आणि डी या पॉईंटपासून निघणारे स्ट्रेट ॲरोज तुम्हाला दिसत आहेत, की जे ॲरो त्या वेवफ्रंटमधून जाताना तुम्हाला दिसत आहेत, किंवा जे स्ट्रेट ॲरोज त्या पी क्यू या वेवफ्रंटला ए बी सी आणि डी या पॉईंटपाशी ड्रॉ केलेले परपेंडिक्युलरसुद्धा आहेत. ओळखा पाहू हे मी काय ड्रॉ केलेलं आहे. बरोबर, हे ॲरोज म्हणजे काय आहेत? तर वेव नॉर्मल आहे. म्हणजे वेवफ्रंटला, कोणत्याही पॉईंटला ड्रॉ केलेला जो परपेंडिक्युलर असेल, नॉर्मल असेल, तो म्हणजे काय असेल? तर वेव नॉर्मल असेल. आणि स्पेरिकल वेवफ्रंटमध्ये हे जे वेव नॉर्मल असतात, ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की ते कसे असतील? तर डायव्हर्जंट असतील. आणि शिवाय ते काय असतील? तर रेडियलसुद्धा असतील. असेच डायव्हर्जंट आणि रेडियल असलेले ते ॲरोज त्या पॉईंट सोर्स ऑफ लाईटपासून तुम्हाला बाहेर पडलेले दिसत आहेत, ए बी सी आणि डी या पॉईंटमधून. मी त्या सी पॉईंटपासून बाहेर पडणाऱ्या ॲरोला लेबलिंगसुद्धा केलेलं आहे बघा, वेव नॉर्मल असं तुम्हाला ते दिसतं आहे. आता आपण काय करतो आहे? तर ए बी सी डी या पॉईंटपासून बाहेर येणारे जे वेव नॉर्मल आहेत, ते जे वेव नॉर्मल सगळ्याच ठिकाणी वेव नॉर्मल असं लिहिण्याची गरज नाही आहे, कुठल्या एखाद्या ॲरोपाशी लिहिलं तरीसुद्धा तुम्हाला ते चालणार आहे. मग आता आपल्याला करायचं आहे काय? तर
ते जे सर्कल तुम्ही ड्रॉ केलेले आहेत ते सर्कल म्हणजे ए बी सी आणि डी पॉइंटपाशी तयार झालेल्या ज्या सेकंडरी वेव्ज आहेत त्या सेकंडरी वेव्सचा ट्रॅव्हल होण्याचा तो फॉर्म आहे की जो कसा आहे तर स्फेरिकल आहे. या स्पियरला या ए पॉइंटला सेंटर आणि सिटी इतकी रेडियस कन्सिडर करून ड्रॉ केलेले जे सर्कल आहे त्या सर्कलला स्पर्शून जाणारी अशी स्पर्शिका आपल्याला ड्रॉ करायची आहे. स्पर्शिका ड्रॉ करायची आहे, स्पर्शिकेलाच टँजंट असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे बघा की वेव नॉर्मलला कट करणारी आणि ए बी सी डी या पॉइंटला सेंटर धरून ड्रॉ केलेले जे सर्कल आहेत त्यांना स्पर्शून जाणारी अशी लाईन जर मी ड्रॉ करत असेल तर ती लाईन असेल पी डॅश क्यू डॅश अशी. या पी डॅश क्यू डॅशचं जर मी ऑब्झर्वेशन करत असेल तर हा पी डॅश क्यू डॅश सिटी इतक्या डिस्प्लेसमेंट नंतर तयार झालेला नवीन वेवफ्रंट आहे, न्यू वेवफ्रंट आहे की ज्याचा शेप हा इनिशियल वेवफ्रंट सारखा आहे. म्हणजे कोणासारखा आहे तर पी क्यू सारखा आहे. मग पी डॅश आणि क्यू डॅश हा नवीन वेवफ्रंट स्फेरिकल इन शेप आहे. तो दिसतो आहे आपल्याला की तो स्फेरिकल आहे. पी आणि क्यू हा काय आहे तर इनिशियल वेवफ्रंट की जो मुळातच काय होता तर स्फेरिकल होता. त्या पी डॅश क्यू डॅश या वेवफ्रंटवरती नवीन वेवफ्रंटवरती ए डॅश बी डॅश सी डॅश आणि डी डॅश हे परत नवीन पॉइंट तयार झाले की जे आता पुन्हा काय म्हणून काम करतील तर सेकंडरी सोर्सेस ऑफ लाईट म्हणूनच काम करतील. हे ए डॅश बी डॅश सी डॅश आणि डी डॅश सेकंडरी सोर्सेस ऑफ लाईट पुन्हा काय करतील तर सेकंडरी वेव्स ट्रॅव्हल करतील. कुठल्या दिशेने तर फॉरवर्ड डिरेक्शनने. परत सिटी इतक्या अंतरानंतर तुम्ही जर एक नवीन वेवफ्रंट ड्रॉ केला तर तुम्हाला तो दिसेल की तो वेवफ्रंट कशासारखा दिसतो आहे तर इनिशियल वेवफ्रंटसारखाच दिसतो आहे. म्हणजे सिटी इतकं डिस्प्लेसमेंट ओव्हरकम करत असताना ट्रॅव्हल करून जात असताना प्रत्येक वेळेस लाईटने ॲक्वायर केलेला जो वेवफ्रंट आहे तो काय आहे तर त्याच्या इनिशियल वेवफ्रंटच्याच शेपमध्ये आहे. म्हणून ह्युजेन प्रिन्सिपल हे एक असं प्रिन्सिपल आहे की जी एक जॉमेट्रिकल मेथडसुद्धा आहे नवीन वेवफ्रंटचा शेप आणि पोझिशन फाइंड आउट करण्याची. हे तर डायग्रॅममध्ये होतं काय काय हे दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे इनिशियल वेवफ्रंट कुठं होता, ए बी सी डी हे काय आहेत तर सेकंडरी सोर्स ऑफ लाईट आहे, ए डॅश बी डॅश सी डॅश आणि डी डॅश हे काय आहेत तर नवीन वेवफ्रंटवरती तयार झालेले पुन्हा काय आहेत तर सेकंडरी सोर्सेस ऑफ लाईट आहेत. एसपासून ए बी सी डीला कट करणारे हे ॲरोज कोण आहेत तर हे वेव नॉर्मल आहेत. पी क्यू हा काय आहे तर इनिशियल वेवफ्रंट आहे. पी डॅश क्यू डॅश काय आहे तर न्यू वेवफ्रंट आहे. हे तर झालं डायग्रॅमचं डिस्क्रिप्शन. पी क्यूच्या डाव्या बाजूला एक डॉटेड लाईनने ड्रॉ केलेला स्फेरिकल वेवफ्रंट दिसतो आहे. जो डॉटेड लाईनने ह्यासाठी ड्रॉ केला आहे की लाईटचं बॅकवर्ड डायरेक्शन पॉसिबल नाही, म्हणजे ते डायग्रॅममध्ये दाखवण्याची गरजसुद्धा नाही आहे. पण जर मग आपण गरज नसलेली वस्तू डायग्रॅममध्ये दाखवतो किंवा एखादी काल्पनिक गोष्ट मी दाखवण्याचा प्रयत्न करते डायग्रॅममध्ये, त्यावेळेस असं मानलं जातं की ते डॉटेड लाईनने दाखवायचं. म्हणून लाईटचं किंवा एखाद्या वेवफ्रंटचं मागच्या दिशेने सरकणं की ज्याचं अस्तित्वच नाही, की जे एक्झिस्टच करत नाही, ते मी कशाने दाखवते तर डॉटेड लाईनने दाखवते. म्हणून मी एक प्लेन वेवफ्रंटच दाखवलेला आहे पी क्यूच्या डाव्या बाजूला, पण की ज्याचं अस्तित्व नाही म्हणून मी त्याला काय केलेलं आहे तर डॉटेड लाईनने ड्रॉ केलेला आहे. मग ही कळली तर डायग्रॅम तुम्हाला. आता ही डायग्रॅम ॲक्च्युली ड्रॉ कशी करायची, होतं काय प्लेन वेवफ्रंट ड्रॉ करणं स्फेरिकल वेवफ्रंट ड्रॉ करण्यापेक्षा थोडं सोपं आहे.
स्पेरिकल वेवफ्रंट ड्रॉ करणं थोडंसं डिफिकल्ट आहे, थोडंसं. बघा आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी सांगते, जर आपल्याला असा प्रश्न विचारण्यात आला, ड्रॉ अ नीट लेबल डायग्राम फॉर ह्युजेन कन्स्ट्रक्शन फॉर स्पेरिकल वेवफ्रंट, तर आपल्याला ही रे डायग्राम ड्रॉ करावी लागेल की जी एक ज्योमेट्रिकल डायग्रॅमसुद्धा आहे, आपल्याला त्याला लेबलिंगसुद्धा करावं लागेल. मग अशा सिच्युएशनमध्ये ही डायग्राम तुम्हाला कमीत कमी 2 वेळा तरी काढून पाहावी लागेल की आपल्याला अशी डायग्राम काढायला जमती आहे का. ऐनवेळेस परीक्षेतच जर तुम्ही ती काढून बघितली तर मग चुकण्याची शक्यता नाकारता येत नाही, आपल्याला प्रॅक्टिस असायला हवी. म्हणून मग आता मी तुम्हाला सांगते की सगळ्यात पहिल्यांदा काय काढायचं, नंतर काय काढायचं, म्हणजे चुकणार नाही. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा काय काढून घ्यायचं सांगते, एक पॉईंट सोर्स ऑफ लाईट काढायचा एस. त्या पॉईंट सोर्स ऑफ लाईटपासून आपण वेव नॉर्मल ड्रॉ करायचे, पहिला स्ट्रेट ॲरो, दुसरा स्ट्रेट ॲरो, तिसरा ॲरो आणि चौथा ॲरो, ठीक आहे. नंतर काय करायचं, पी क्यू हा वेव फ्रंट ड्रॉ करून घ्यायचा. पी क्यू हा वेव फ्रंट ड्रॉ केला की त्याच्यावरती तुम्ही 4 पॉईंट कन्सिडर करा, ए बी सी आणि डी. आणि मग नंतर काय करायचं माहिती आहे, कंपास घ्यायचं, कंपासचं टोक ए पॉईंटपाशी ठेवायचं आणि कंपासमध्ये 2 सेंटीमीटर इतकं अंतर घ्या. 3 सेंटीमीटर म्हणजे खूप मोठं सर्कल तयार होईल, 2 सेंटीमीटर सफिशियंट आहे. कंपासचं टोक ए पाशी ठेवायचं, म्हणजे एला सेंटर करायचा, 2 सेंटीमीटर इतकं अंतर घेऊन एक सर्कल ड्रॉ करायचं. सर्कल ड्रॉ केलं, कंपासचं टोक उचलायचं, बी पाशी ठेवायचं, ते 2 सेंटीमीटर अंतर हलवायचं नाही, पुन्हा दुसरं सर्कल ड्रॉ करायचं की जे सर्कल आपण बीला सेंटर म्हणून कन्सिडर केलं आहे. तसंच सीला सेंटर धरून एक सर्कल ड्रॉ करायचं, डीला सेंटर धरून एक सर्कल ड्रॉ करायचं. मग ही 4 सर्कल ड्रॉ झाली. या डायग्राममध्ये तुम्हाला ती सर्कल परस्परांमध्ये मिक्सअप झालेली दिसत नाही आहे, पण तुम्ही ती सर्कल ड्रॉ करत असताना परस्परांमध्ये मिक्सअप झाली तरीसुद्धा चालणार आहे, कारण ती सर्कल म्हणजे काय आहे तर लाईट वेव्ज आहेत, तो स्पेरिकल वेवफ्रंट आहे. आणि लाईट वेव्ज एकमेकींमध्ये इंटरफेअर होतात, म्हणजे ए बी सी डी पाशी जी सर्कल तुम्ही ड्रॉ केलेली आहेत ए बी सी आणि डीला सेंटर धरून, ती एकमेकांमध्ये मिक्सअप झाली तरीसुद्धा चालतील असं मी म्हणते. मग पुन्हा काय करायचं, कंपासचं टोक उचलायचं आणि पॉईंट सोर्स ऑफ लाईटपाशी ठेवायचं, म्हणजे एस पाशी ठेवायचं, आणि ए बी सी आणि डी या सर्कलला, यांच्यापाशी ड्रॉ केलेल्या सर्कलला तुम्ही काय करायचं तर एक स्पर्शिका ड्रॉ करायची, म्हणजे कंपासमधलं अंतर वाढवायचं आणि ते ए बी सी आणि डी ला सेंटर धरून ड्रॉ केलेल्या सर्कलची स्पर्शिका कशी तुम्हाला काढता येईल तेवढं अंतर घेऊन तुम्ही काय करायचं तर त्या वेव नॉर्मलला एक कट करणारं आणि ए बी सी डी सर्कलच्या आउटर एजला कट करणारं काय करायचं तर एक स्पियर ड्रॉ करून घ्यायचा. पूर्ण मागच्या बाजूला ड्रॉ करण्याची गरज नाही आहे, सर्कल पूर्ण मागच्या बाजूला ड्रॉ करण्याची गरज नाही, फक्त पी डॅश क्यू डॅश एवढ्या अंतरापर्यंतच काय करायचं तर ते ड्रॉ करून घ्यायचं आणि मग तो तयार होईल तुमचा नवीन वेव फ्रंट, ज्याला लेबलिंग करायचं तुम्ही न्यू वेव फ्रंट. पुन्हा कंपासचं टोक एस पाशीच ठेवून घ्यायचं, ए बी सी डीला सेंटर धरून ड्रॉ केलेले जे सर्कल आहेत त्यांच्या अलीकडच्या बाजूला, त्या सर्कलच्या अलीकडच्या बाजूला कट करणारं, वेव नॉर्मलला कट करून जाणारं असं एक सर्कलच तुम्हाला ड्रॉ करायचं आहे, पण की जे त्या सर्कलची काय असेल तर स्पर्शिका असेल, की जे आपल्याला डॉटेड लाईनने दाखवायची. तुम्ही अगदी नाही ड्रॉ केली तरीसुद्धा चालणार आहे, पण जर ड्रॉ केली तर ती डॉटेड लाईनने ड्रॉ करा, म्हणजे एकूण आपल्याला 3 हाफ सर्कल्स ड्रॉ करायचे आहेत आणि ए बी सी आणि डी पाशी काय करायचं तर एक अखंड आणि छोटं सर्कल ड्रॉ करायचं आहे. सिटी हे डिस्टन्स दाखवायला विसरायचं नाही, म्हणजे तुम्ही असे कितीही वेवफ्रंट दाखवत गेलात तर प्रत्येक वेळेस तो वेवफ्रंट किती डिस्टन्सने शिफ्ट होणार आहे तर सी इंटू टी इतक्या डिस्टन्सने तो शिफ्ट होणार आहे हे कोण सांगत आहे तर ही डायग्रॅम सांगत आहे. मग मी जशी डायग्रॅम काढायला शिकवली तशी तुम्ही ड्रॉ करून बघा तुम्हाला जमते आहे का. तुमच्या पण काही स्किल्स असतील, तुम्हाला जशी वाटते तशी डायग्रॅमसुद्धा तुम्ही ड्रॉ करू शकताय. फक्त आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की ही डायग्रॅमची उजवी बाजू म्हणजे
लाईटचं प्रोपॅगेट होण्याची दिशा आहे, म्हणजे डायरेक्शन ऑफ प्रोपॅगेशन ऑफ लाईट आहे. आणि डावी बाजू म्हणजे काय आहे तर लाईटच्या प्रोपॅगेशनची मागची बाजू आहे की जी डायग्रॅममध्ये दाखवण्याची आपल्याला मुळीच गरज नाही. ह्या डायग्रॅम संबंधात एवढं सगळं बोललेलं ठेवाल का तुम्ही लक्षामध्ये? डायग्रॅम तर आपल्याला काढून बघायचीच आहे. परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टेट ह्युजेन्स प्रिन्सिपल अँड हेन्स एक्सप्लेन द कन्स्ट्रक्शन ऑफ स्फेरिकल वेवफ्रंट. 3 मार्कांच्या या प्रश्नामध्ये ज्यावेळेस आपण ह्युजेन प्रिन्सिपलसाठीचं स्टेटमेंट लिहू, करेक्ट स्टेटमेंट, त्यावेळेस तुम्हाला 1 मार्क दिला जाईल आणि उरलेले 2 मार्क स्फेरिकल वेवफ्रंटच्या एक्सप्लेनेशनसाठी असतील, की ज्या एक्सप्लेनेशनची सुरुवात डायग्रॅम काढण्यापासून होईल. सगळ्यात पहिल्यांदा डायग्रॅम काढायची ही जॉमेट्रिकल रे डायग्रॅम आहे हे लक्षात ठेवायचं, म्हणजे वेव नॉर्मलसाठी ॲरो दाखवणं गरजेचं आहे आणि इतरसुद्धा डायग्रॅममध्ये जे सर्कल्स काढायचे आहेत किंवा आपल्याला हाफ स्फेरिकल वेवफ्रंट आपण ड्रॉ करतो ते ड्रॉ करण्यासाठी आपल्याला कंपासची गरज पडेल. माझं म्हणणं तर असं आहे की ही डायग्रॅम काढण्यासाठी आपल्याला थोड्या प्रॅक्टिसची पण गरज आहे. एकदा दोनदा आपल्याला ही डायग्रॅम काढून पाहावी लागेल. अचानक परीक्षेतच काढली आपण डायग्रॅम तर ती चुकूही शकते, म्हणजे आपण प्रॅक्टिस करावी. ह्या डायग्रॅमच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिहिणार वेअर एस इक्वल टू पॉइंट सोर्स ऑफ लाईट. एस म्हणजे काय असेल तर पॉइंट सोर्स ऑफ लाईट डायग्रॅममध्ये आपण रिप्रेझेंट केला आहे. पी क्यू हा काय आहे तर इनिशियल वेवफ्रंट आहे. ए बी सी डी हे त्या इनिशियल वेवफ्रंटवर कन्सिडर केलेले पॉईंट की जे सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करते. पी डॅश क्यू डॅश हा आहे न्यू वेवफ्रंट. ए डॅश बी डॅश सी डॅश आणि डी डॅश हे आहेत त्या पी डॅश क्यू डॅश नवीन वेवफ्रंटवर कन्सिडर केलेले पॉईंट की जे सुद्धा काय म्हणून काम करतील तर सेकंडरी सोर्सेस ऑफ लाईट म्हणूनच काम करतील. सी टी ही काय आहे तर रेडियस ऑफ वेवफ्रंट की जी तुम्ही ड्रॉ केलेल्या सर्कलची काय आहे तर रेडियस आहे, की जे आपण म्हणतो की 2 सेंटीमीटर आपण घेऊया. ठीक आहे, डायग्रॅम काढल्यानंतर डायग्रॅमच्या खाली हे आपण लिहितो. एक्सप्लेनेशनला सुरुवात करत असताना आपण लिहिणार कन्सिडर ए पॉइंट सोर्स ऑफ लाईट एस केप्ट इन एअर. एक पॉइंट सोर्स ऑफ लाईट आपण कन्सिडर केला होता, त्याला डायग्रॅममध्ये रिप्रेझेंट केला होता आपण कॅपिटल एसने. तो ज्या ठिकाणी ठेवला होता त्या पॉइंट सोर्स ऑफ लाईटच्या आजूबाजूचं जे माध्यम होतं तो होतं एअर किंवा फ्री स्पेस, किंवा आपण असं म्हणू शकतो की फ्री स्पेसमध्ये किंवा एअरमध्ये तो पॉइंट सोर्स ऑफ लाईट सिच्युएट केला गेला होता. इट विल इमिट द लाईट वेव्स इन द फॉर्म ऑफ सक्सेसिव स्फेरिकल वेवफ्रंट. या पॉइंट सोर्स ऑफ लाईटपासून बाहेर पडणारा जो लाईट होता तो स्फेरिकल वेवफ्रंटच्या फॉर्ममध्ये होता. कन्सिडर पॉइंट ए बी सी अँड डी आर सिच्युएटेड ॲट सेम डिस्टन्स फ्रॉम द सोर्स ऑफ लाईट एस. ए बी सी आणि डी हे 4 पॉइंट पॉइंट सोर्स ऑफ लाईटपासून सेम डिस्टन्सवर सिच्युएट केले गेले आहेत. द वेव्स एमिटेड फ्रॉम सोर्स एस विल रीच द पॉइंट ए बी सी अँड डी सायमल्टेनियसली. पॉइंट सोर्स ऑफ लाईट एसपासून बाहेर टाकल्या गेलेल्या एमिट केल्या गेलेल्या लाईट वेव्स ह्या सायमल्टेनियसली मीन्स ॲट द सेम टाईम पॉइंट ए बी सी आणि डी पाशी पोहोचतात. सो ए बी सी अँड डी रिप्रेझेंट्स द इनिशियल पोझिशन ऑफ स्फेरिकल वेवफ्रंट ॲट टाईम टी इक्वल टू झिरो. टाईम टी इक्वल टू झिरो असताना ए बी सी डी ह्या 4 पॉइंटने काय रिप्रेझेंट केलं आहे तर पोझिशन ऑफ स्फेरिकल वेवफ्रंट. अकॉर्डिंग टू ह्युजेन्स प्रिन्सिपल एव्हरी पॉइंट ऑन दिस वेवफ्रंट ॲक्ट्स ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट अँड सेंडिंग आउट सेकंडरी वेव्स इन फॉरवर्ड डिरेक्शन. ह्युजेन्सच्या प्रिन्सिपलनुसार या वेवफ्रंटवरचा प्रत्येक एक पॉइंट म्हणजे ए बी सी आणि डी हा
सेकंडरी सोर्स ऑफ लाईट सारखं बिहेव करेल आणि सेकंडरी वेव्स बाहेर टाकेल, एमिट करेल फॉरवर्ड डिरेक्शनने. टू कन्स्ट्रक्ट ऑर डिटरमाइन न्यू वेव फ्रंट आफ्टर टाइम टी, टी इतक्या वेळेनंतर तयार होणारा नवीन वेव फ्रंट आपण कसा शोधून काढला, डिटरमाइन केला, त्यासाठीच्या काही स्टेप्स आपण लिहायच्या. त्यातली पहिली स्टेप, ड्रॉ ए स्फियर विथ एव्हरी पॉइंट ए बी सी अँड डी ॲज अ सेंटर अँड रेडियस इक्वल टू सी टी, वेअर सी इज व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन एअर अँड टी इज इक्वल टू टाईम. आपण ए बी सी आणि डी या चारही पॉइंटला सेंटर कन्सिडर करून एक स्फियर ड्रॉ करायचा आणि ह्या स्फियरची रेडियस कन्सिडर करायची सी टी. त्यातला टी हा असेल वेळ आणि सी ही असेल व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन एअर, की जी आपण 3 × 10⁸ मीटर पर सेकंद आहे असं मानतो. सेकंड पॉइंट, ईच स्फियर विल रिप्रेझेंट सेकंडरी वेव फ्रंट. हा ए बी सी आणि डी पाशी ड्रॉ केलेले जे सर्कल्स आहेत ते सर्कल रिप्रेझेंट करतील सेकंडरी वेव फ्रंट. त्यानंतरचा पॉइंट, द एनव्हलप ऑफ ऑल दिस स्फियर ए डॅश बी डॅश सी डॅश अँड डी डॅश विल रिप्रेझेंट्स पोझिशन ऑफ न्यू स्फेरिकल वेव फ्रंट आफ्टर टाइम टी. ए डॅश बी डॅश सी डॅश आणि डी डॅश या चारही पॉइंटचं एकत्रीकरण केलं तर मला तयार होणारा नवीन वेवफ्रंट हा स्फेरिकलच आहे हे समजलं. टी इतक्या वेळेनंतर तयार होणाऱ्या नवीन वेवफ्रंटची पोझिशन आणि त्याचं नेचर हे मला ह्युजेनच्या प्रिन्सिपलने समजतं. द न्यू वेवफ्रंट इज ऑल्सो ए स्फेरिकल वेवफ्रंट. तयार होणारा नवीन वेवफ्रंट हा सुद्धा काय तयार झाला तर स्फेरिकल वेवफ्रंटच तयार झालेला होता. सेकंडरी वेव्स ऑर न्यू वेवफ्रंट मूव्हिंग इन द बॅकवर्ड डिरेक्शन डज नॉट एक्झिस्ट. सेकंडरी वेव्स किंवा नवीन वेवफ्रंट यांचं बॅकवर्ड डायरेक्शनने मूव्ह होणं एक्झिस्ट करत नाही. नवीन वेवफ्रंट तयार होत असताना चे हे एवढे मुद्दे तुम्ही लक्षात ठेवायचे. वी हॅव टू रिमेंबर दॅट द वेव फ्रंट मूव्हिंग इन बॅकवर्ड डिरेक्शन डज नॉट एक्झिस्ट. दज इफ देअर इज अ स्फेरिकल वेव फ्रंट ॲट सम इन्स्टंट देन आफ्टर लेटर इन्स्टंट ऑल्सो इट इज द स्फेरिकल. आज जर होमवर्क द्यायचा ठरवला तर तो होमवर्क म्हणजे ह्युजन प्रिन्सिपल लक्षात ठेवायचं आणि ह्युजन कन्स्ट्रक्शन फॉर स्फेरिकल वेवफ्रंट साठीची रे डायग्रॅम 2 वेळा ॲटलिस्ट 2 वेळा ड्रॉ करून तिची प्रॅक्टिस करायची. आज आपण जेवढं काही बोललो ह्युजन कन्स्ट्रक्शन फॉर स्फेरिकल वेवफ्रंटसाठीचं ते जर तुम्हाला समजलं असेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. दीपाज एज्युकेशन अड्डा. स्टे होम स्टे सेफ. Keep watching my channel, Deepa's Education Adda. Once again, thank you all.